किचन कलाकारच्या मंचावर करायचं आहे आम्हाला श्रीखंड. वा वा. किचन कलाकारच्या या मंचावर करायचं आहे आम्हाला श्रीखंड. शिवानी बरोबर आहेच आहे, आता घेऊ काय भांड. राणाजींना अजिबात आवडत नाही कावळ्यांची कावकाव. राणाजींना अजिबात आवडत नाही कावळ्यांची कावकाव. किचन कल्लाकार वर येऊन मला हवाय हा डाव. किचन कलाकार हा शो म्हटलं की किचन मध्ये कलाकारांची कसोटी पाहायला मिळणार हे नक्की आहे. पण येत्या आठवड्यात या मंचावर सध्याची सर्वात चर्चित जोडी अभिनेता विराज कुलकर्णी आणि अभिनेत्री शिवानी रांगोळे यांची हजेरी लागणार आहे. विराज शिवानी सोबतच या मंचावर बँड बाजावर त्या शोचे सूत्रसंचालक अभिनेत्री रेणुका शहाणे आणि अभिनेता पुष्करा चिरपुडकर हेही पाहायला मिळणार आहेत. या सर्वांची या मंचावर हजेरी लागतात त्यांची किचन कसोटी कशी रंगणार तसे त्या सर्वांचे काही सिक्रेट्स आपल्याला या आठवड्यात पाहायला मिळणार आहेत. तर येत्या आठवड्याच्या भागाचे खास झलक या व्हिडिओ मधून फक्त तुमच्यासाठी. तुमचं आणि माधुरी दीक्षित यांचं एक वेगळंच नातं आहे ते आजही पाहायला मिळतं आम्हाला. तर काही जरा सिक्रेट सांगा ना, काही आठवणी सांगा, काही गमती. अन महाराज आपल्याला थोडं एक प्रेक्षक म्हणून है ना. हम आपके हैं कौन मध्ये मी जेव्हा काम करत होते तेव्हा खूप बारीक होते तर ती भाभी म्हणून काम करायचं म्हणून मला चिक्कार लेयर्स दिले होते कपड्यांचे. आम्ही एकाच प्रकारच्या साड्या नेसून धिकताना धिकतानाचं सिक्वेन्स होतं जिथे दोघी जणी काम करत असतो किचनमध्ये. सलमान येतो बघतो आणि त्याला लक्षात येतं की माधुरी इकडे आहे, तो बेचकी आणायला जातो आणि आम्ही शिफ्ट करतो. म्हणजे मी त्या बाजूला जाते आणि त्याच्या लक्षातच नाही आणि तो ते गुलेल वापरून ते झेंडूचं फूल मला मारतो चुकून. बरं, ते मारतो पण मला ते कळेल म्हणजे कळलंच नाही कारण इतके लेयर्स होते तर त्याच्यातून झेंडूचं फूल कसं काय जाणवणार, कसं जाणवणार कसं. मग मी माधुरीला म्हटलं अगं असं असं झालंय मी काय करू. ती जाम हसली. मी मग एका असिस्टंट डिरेक्टरला सांगितलं की तुम्ही खूण करा तिला, म्हणजे तिला लक्षात येईल की झेंडूचा आता फूल लागलं. आणि मग ते लागल्यानंतर मी टर्न केलं. म्हणजे सलमानचा चेहरा असा झाला की ही काय गेंड्याची कातडी आहे, तिला कसं काही कळत नाहीये. वा, तर असे सगळे प्रकार. वा, कमाल. आज कसं आहे की तुम्हाला आहेर द्यायला सगळ्यांना आवडतो, बरोबर आहे. बरोबर. पण आज आम्ही तुम्हाला आहेर देणार आहोत, कळलं. म्हणजे कसं होणार आहे की तुम्हाला स्वयंपाकासाठी आता जीची काय भांडी लागणार आहेत ती सगळी भांडी तुम्हाला आता मिळणार आहेत. पण ते काय टास्क एवढाच आहे की ती भांडी घेत असताना एक एक उखाणा घ्यायचा आणि ते भांडं घ्यायचं. चला माणसाठी सुरुवात कोणापासून करूया? विराज, किचन कलाकारच्या मंचावर करायचं आहे आम्हाला श्रीखंड. वा वा. किचन कलाकारच्या या मंचावर करायचं आहे आम्हाला श्रीखंड. शिवानी बरोबर आहेच आहे, आता घेऊ काय भांड. कढई आणि चमचा. राणाजींना अजिबात आवडत नाही कावळ्यांची कावकाव. राणाजींना अजिबात आवडत नाही कावळ्यांची कावकाव. किचन कलाकार वर येऊन मला हवाय हा डाव. कधीपासून म्हणतात किचन कलाकार मध्ये या ना, मला कढई आणि चमचा का हवाय याची मला नाही कल्पना. तर एक खूप वयस्कर अशा त्यांच्या नातेवाईक होत्या, त्या बसल्या होत्या तिकडे आणि सडनली माझ्या नवऱ्यांनी त्यांना म्हटलं, ओ डोकरिया उते काय बैठी हो काय इथे हो. आणि मी म्हणजे इतकी घाबरले, मी म्हटलं मी ह्यांना खूप चांगला माणूस समजत होते, ते असे वयस्कर लोकांना डुकरय्या डुकरय्या असं म्हणतात, किती वाईट ना हे. म्हणून मी शांतपणे जरा त्यांना म्हटलं अहो तुमच्याकडे वयस्कर लोकांना असं डुकर विकर म्हणतात का, आमच्यात ते चांगलं मानत नाहीत, म्हणजे असं का म्हणताय तुम्ही. तर ते म्हणाले डुकरिया म्हणजे म्हातारी, आपण म्हणतो ना ए म्हातारे, तर डुकरो म्हणजे म्हातारा आणि डुकरिया म्हणजे म्हातारी. डुकरिया हे ऐकून मला एक गाणं आठवलं. काय ऐका.
आवडला का हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा. याशिवाय मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या लोकमत फिल्मी यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राइब करा. बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.